अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। भडगाव तालुक्यातील गोडगाव येथील बालिकेवर अत्याचार करून तिची निर्गुणपणे हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ आज अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने निषेधाचे निवेदन नायब तहसीलदार यांना देण्यात आले। यावेळी जामनेर शहरातील न्यू इंग्लिश स्कूल आणि कन्याशाळेतील विद्यार्थिनींनी कन्याशाळा ते तहसील कार्यालयापर्यंत मूक पदयात्रा काढून या घटनेचा निषेध केला। गोडगाव येथील गरीब घरातील 9 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून निर्घुण हत्या करणारा नराधम 19 वर्षीय स्वप्नील विनोद पाटील यास आणि त्या नराधमास मदत करणाऱ्या सर्व आरोपींवर कठोर कारवाई करून बालिकेला न्याय मिळवून देण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। तालुक्यातील गोडगाव येथे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे त्याचा आम्ही सर्व आमच्या कन्या माध्यमिकतर्फे निषेध करतो। एकीकडे आम्ही सावित्रीच्या लेखी शिक्षणाचे धडे स्त्रियांनी घेतले पाहिजे, महिलांनी बाहेर पडायला पाहिजे, उंच भराऱ्या घेतल्या पाहिजे आणि ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता नाही त्या ठिकाणी आम्ही काय करणार आहे। आज आमची सुरक्षितता रस्त्यावर येऊन पडलेली आहे आणि प्रशासन काय करते मला खरोखर या ठिकाणी निवेदनाद्वारे असं सांगायचं आहे की आपण असं निदर्शनं करण्यापेक्षा जर प्रत्यक्ष कारवाई केली आणि अशा नराधमांना भर चौकात जर आपण फाशी दिली तर निदान अशी कृत्य करणाऱ्यांना जरा लगाम बसेल आणि ते जरा भेदरतील तर यावर कठोर कारवाई करावी एवढंच मी आजच्या प्रसंगी निवेदन। गोंडगाव तालुका भडगावमधील एका बालिकेवर एका नराधमाने अत्याचार केला आणि तो अत्याचार पाहून सर्व संवेदनशील मन जे होते ते हळले। कारण जे खेळण्या बागडण्याच्या वयामध्ये एक नराधमाचा अत्याचार करतो हीच माणुसकीला कायमा फासणारी घटना आहे आणि अशा प्रवृत्ती आहे वीज ठेचायला पाहिजे। म्हणून त्या नराधमाला फाशीसारखी कठोरात कठोर शिक्षा लवकरात लवकर व्हावी अशी मी समस्त जनतेच्या आणि समाजाच्या वतीने मागणी करतो। एका 8 वर्षीय चिमुकलीवर एका युवकाने 5वी अत्याचार केला आणि अत्याचार करून त्या मुलीला एका कडब्याच्या याच्यामध्ये दाबून मारून टाकलं। खरं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे, जिल्ह्याला तर काळीमा फासणारी घटना आहे आणि फुलेशाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी महिलांना सन्मान दिला जातो त्या महाराष्ट्रामध्ये आज काळीमा लागल्यासारखी या घटनेमुळे प्रतिमा आहे। तर संबंधित अत्याचाराला फाशीची शिक्षा व्हावी, फास्ट्रॅकवर त्याची केस चालवण्यात यावी असं आम्ही सकल मराठा समाजाच्या संघटनेच्या वतीने निवेदन देतो आणि विनंती देखील करतो की त्याला ताबडतोब फाशीची शिक्षा देण्यात यावी। या बातमी इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।